अयोध्या में श्री राम प्राण प्रतिष्ठा सोमवार को संपन्न हुई। इस मौके पर नागपुर शहर के रामनगर स्थित राम मंदिर में महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित थे। उप मुख्यमंत्री ने मंदिर परिसर से ही प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम लाइव देखा। सोमवार का दिन समूचे भारत के लिए ऐतिहासिक दिन रहा। इस अयोध्या स्थित राम मंदिर में श्री राम की प्राण प्रतिष्ठा की गई। इस सुनहरे मौके पर समूचे भारत में आनंद उत्सव मनाया गया। इस मौके पर महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुर के शहर रामनगर स्थित राम मंदिर में उपस्थित थे। राम मंदिर द्वारा आयोजित इस कार्यक्रम में उप मुख्यमंत्री उपस्थित हुए थे। इस मौके पर उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने राम मंदिर में पूजा अर्चना की और साथ ही अयोध्या स्थित प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम भी देखा। आज का दिवस हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे। 500 वर्ष तमाम भारतीयांनी तमाम हिंदू समाजाने जो संघर्ष केला ज्या दिवसाची वाट पाहिली ज्याच्या करता लाखो लोक बलिदान झाले ज्याच्या करता असा संघर्ष पेटला की जो खऱ्या अर्थाने भारतीय अस्मितेचा संघर्ष होता ते राम मंदिर आज त्याचा निर्माण होऊन त्या राम मंदिरामध्ये राम ललांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या हस्ते होती आहे। बंधु भगिनींनो 500 वर्षातला सगळ्यात ऐतिहासिक दिवस आहे। 1528 साली बाबराचा सेनापती मीर बाकी याने राम मंदिर तोडलं, मूर्तीचं भंजन केलं। त्याच्या पाठीमागे त्यांची संकल्पना होती, त्याला हे माहिती होतं की जोपर्यंत भारतीयांच्या मनातून आम्ही राम आणि श्रीकृष्ण काढणार नाही तोपर्यंत भारतीयांना गुलाम करता येणार नाही, आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी रामाचं मंदिर पाडून बाबरी ठाचा बांधला। हा कलंकाचा ठाचा होता, ही मशीद नव्हती, तर भारतीयांच्या छातीवर हिंदूंच्या छातीवर उभा केलेला एक कलंकाचा ठाचा होता जो हे सांगत होता तुम्ही आमचे गुलाम आहे, तुमचे रामही तुम्हाला वाचवू शकत नाहीत हे सांगणारा कलंकाचा ढाचा होता। आणि मग साधू संतांनी लढाई केली, अनेक वीरांनी लढाई केली, 18 लढाया झाल्या, अनेकांचे त्या ठिकाणी जीव गेले, अनेक लोक शहीद झाले, पण संघर्ष सुरूच होता। आणि स्वातंत्र्यानंतर विश्व हिंदू परिषदेने हा संकल्प केला की आता कलंकाचा ढाचा जर आपणच खाली आणला नाही तर स्वातंत्र्याचं नेमकं मोल काय आहे। राजकीय स्वातंत्र्य तर मिळालं पण सांस्कृतिक स्वातंत्र्य देखील तेवढंच महत्वाचं आहे। राजकीय स्वातंत्र्य मिळालं पण आध्यात्मिक स्वातंत्र्य तेवढंच महत्वाचं आहे, कारण ज्या देशाला आपली संस्कृती आणि इतिहास माहिती नसतो त्या देशाला वर्तमान तर असतं पण त्या देशाला भविष्य नसतं। आणि म्हणून त्या ठिकाणी राम जन्मभूमीचं आंदोलन सुरू झालं। अशोकजी सिंघलांच्या नेतृत्वामध्ये तमाम देशातले साधू संत एकत्रित आले, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने रामललाचं पूजन सुरू झालं, शिलान्यास झाला, रामशिला पूजन झालं। आणि पहिली कार सेवा 1990 ची, ज्यावेळी मुलायम सिंगाने सांगितलं परिंदा भी पर नहीं मार सकता, मैं किसी को आने नहीं दूंगा, कोई भी यहां पर नहीं पहुंच पाएगा, कार सेवकों को रोक सके ये किसमें दम है। कैमरा पर्सन राजकुमार मोहट के साथ अभिषेक पांसी की रिपोर्ट।